आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मी श्री संजय नाईक, तिलारी संघर्ष समिती सचिव. गेली 11 वर्ष तिलारीचा संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षामध्ये 20 जून 2009 सालापासून ही संघटना सुरू झाली, तिलारी बेरोजगार संघर्ष समिती. आणि या समितीने बरंचसं कार्य करून दाखवलं, परंतु 1 ऑगस्ट 2014 रोजी झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी 947 जणांसाठी झाली. त्याच्यामध्ये काही क्वचित लोक ही त्यापासून यादीमध्ये नावं समाविष्ट राहिलेली होती आणि त्याच्यात पुन्हा मला एकदा संघर्ष करावा लागला आणि 2017 ते 2023 पर्यंत संघर्ष पुन्हा एकदा सुरू केला आणि या 13 लोकांची नावं त्या यादीमध्ये समाविष्ट करून जलसंपदा खात्याने जिल्हाधिकारी कार्यालयाने संपूर्ण पडताळणी करून महाराष्ट्र शासनाला पाठवलं. महाराष्ट्र शासनाने गोवा राज्यात त्याची योग्य दखल घेऊन त्या संदर्भात शासन निर्णय ही 30/11/2023 जाहीर झाला आणि आता तरी लोकांच्या खात्यामध्ये 10 तारीखपर्यंत आम्ही पैसे जमा करू अशा प्रकारची ग्वाही देणारे कार्यकारी अभियंता आणि जिल्हा पुनर्वसन यांचं अद्यापपर्यंत काही पाऊल पुढे सरकवलं नाही. स्थगित केलेलं आंदोलन आम्ही आता आज रात्री 11:30 वाजल्यापासून सुरू करतो आहे. याच्यामागे एकमेव कारण असं आहे, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशा प्रकारची वस्तुस्थिती झालेली आहे. तिलारीचा प्रकल्प किती कोटीचा, त्याच्यावर खर्च किती, जिल्हा पुनर्वसन अधिकारी आज जे काही बोलले हे अयोग्य बोललेले आहेत आणि त्यांना जर ताकदच बघायची असेल तर आज रात्रीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाची ताकद त्यांनी पाहावी. आणि माणूस मनाने शरीराने काळा असला तरी चालतो, परंतु मनाने मात्र स्वच्छ असावा लागतो. आणि ज्या प्रशासनाकडे प्रशासनाचे कर्मचारी समाजासाठी आहेत, जनतेसाठी आहेत, त्या कर्मचाऱ्यांची उन्मत्त इंग्रजी भाषा कदापि आमच्यासारखा तरुण किंवा संघर्ष करणारा तरुण कधीही सहन करणार नाही. त्यामुळे जर या ठिकाणी 13/12/2023 पर्यंत खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर 14/12/2023 ला पहाटे 5 वाजता संपूर्ण केंद्रे खुर्द केंद्रीय बुद्रुकची जनता, संपूर्ण प्रकल्पग्रस्त बांधव आणि त्याचबरोबर मीही त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. त्यामुळे जलसमाधी घेणार याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा प्रशासन, राज्य शासन करते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी. आणि खरोखरच सांगतो आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधीतील प्रशासनाच्या अधिकाऱ्यावरती हँडवॉश नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याला भरभरून परमेश्वराने काहीतरी दिलेलं आहे. 3 मंत्रिपद दिलेले आहेत, 1 खासदार दिलेला आहे आणि त्याच्या अतिरिक्त अनेक राज्यकर्त्यांची नावं घेण्यासारखे लोकप्रतिनिधी संदेश पारकर सारखा कर्तृत्ववान राज्यकर्ता आहे, जठराळ सारखे आहेत, वैभव नाईक सारखा आहे, अनेक राज्यकर्ते आहेत, परंतु एकही या ठिकाणी कामी ठरत नाही, कुशकामी ठरत आहेत. हे आमचं दुर्दैव समजतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो तो प्रकल्पग्रस्त अन्याय होतो तो केवळ आणि भोसले म्हणून ते पुनर्वसन करते ऑफिसमध्ये हजरच नसतात, वेळोवेळी बॉम्बेला आहे आणि अधिक त्यांना कोणत्याही प्रकारची समाजाला कशा प्रकारचा न्याय द्यायचा हे त्यांना समजत नाही. त्यामुळे राज्य शासनाने त्यांची तातडीने बदली करावी आणि केंद्रीय खुर्द केंद्रीय समोर प्रकल्प जर 13/12/2023 पर्यंत पैसे जमा झाले नाही तर बोललेले वाक्य सत्यामध्ये येईल याची दक्षता तिलारी कार्यकारी अभियंताने, जिल्हा प्रशासनाने घ्यावी ही नम्र विनंती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.